नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण परत एक उपवासाचा पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे साबुदाण्याची खिचडी आणि उपवासाची मिसळ। त्यासाठी इथे मी 2.5 ते 3 वाटा साबुदाणा भिजत घातला होता रात्री आणि त्याच्यात एकदम मोकळा झालेला आहे। जर खिचडी मोकळी पाहिजे असेल तर पाणी थोडंसं कमी टाकायचं, छान शिजला पण आहे, म्हणजे भिजला पण आहे। आणि जर थोडीशी तुम्हाला कोणाला मऊ आवडत असेल तर मग थोडंसं पाणी जरा जास्त ठेवायचं, पण इतका साबुदाणा असेल तर थोडंसं जास्त, नाही तर लोक म्हणतात आमची खिचडी कडक होते म्हणून। ह्या साबुदाणा आहे, हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे मी सालं न काढताच करते आणि अर्ध म्हणजे थोडं ओबडधोबड आहे। हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे। जर तुम्हाला कोथिंबीर उपासाला तुम्ही खात नसाल तर घालू नका, काही प्रॉब्लेम नाही। आणि हिरवी मिरची आहे, इथे आलं आहे, आलं पण खूप लोक उपासाला खात नाही, तुमच्या आवडीप्रमाणे। लिंबाचा रस आहे आणि बटाटे सालं काढून त्याच्या अशा बारीक काचऱ्या करून घेतलेल्या आहेत। इथे मी साबुदाणा जरा जास्त भिजत घातला होता, कारण दाखवायचं पण होतं आणि वडे पण करायचे आहेत म्हणून। तर इथे तुम्ही हा साबुदाणा भिजवलेला फ्रीजमध्ये 8-10 दिवस आरामात छान राहू शकतो, पॅक डब्यामध्ये ठेवलेला। तुम्हाला पाहिजे तेवढा काढून घ्या, आणि कधी कधी आपण विसरतो साबुदाणा भिजवायला, तर एखाद्या दिवशी जास्त भिजवला तर तो तुमचा राहू शकतो फ्रीजमध्ये। तर हा मी काढून ठेवतेय। आपण एवढ्याची खिचडी बघूया। इथे मी साजूक तूप वापरते, पण तुम्हाला तेलात आवडत असेल तर तेलातही करा, पण एकदा तरी तुपात खिचडी करून बघा, चांगल्या तुपात खूप छान लागते। आपण जिरं घालतोय, बटाटे, मी थोडं मीठ घालते बटाटा शिजण्यापुरतं, नंतर बाकीचं घालूया। याच्यावर आता झाकण ठेवून थोडी याला वाफ येऊ देऊ। आपला बटाटा शिजलाय का बघूया। हा, बटाटा शिजलाय। आपला साबुदाणा आहे, त्याच्यामध्ये मी दाण्याचं कूट घालते। इथे आलं होतं ते किसलेलं ते घालते। चवीपुरती साखर आहे। आपण बटाटा शिजताना थोडंसं मीठ घातलं होतं, म्हणून मी आता इथे थोडंसं घालते। लिंबाचा रस, लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही थोडंसं ताकाचा जरी शिंपडा असं ताक हाताने मारलं पाणी तरी चालण्यासारखं आहे, तरी छान लागतो। थोडा मऊसरपणा येतो त्याला। छान झाली खिचडी, मोकळी। इथे दाखवते तुम्हाला ताक थोडंसं कसं, कारण आम्ही टाकतो म्हणून असंच थोडंसं ताक घेऊन आणि थोडी 2 मिनिटं वाफ येऊ द्यायची। तो एक ताकाचा आंबटसरपणा ना छान लागतो। खिचडी आपली झाली आहे, 5 मिनिटात आपण बंद करूया। इथे आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे। आता आपण हीच खिचडी मिसळसाठी वापरणार आहोत, तर आता आपण मिसळची तयारी बघूया। इथे आपण जी मिसळ करणार आहोत त्याच्यासाठी इथे मी 1 वाटीभर शेंगदाणे भिजत घातले होते रात्रभर। ते पाणी मी फेकलं नाहीये, कारण धुवून घेतले होते शेंगदाणे, ते पाणी तसंच ठेवलंय। आणि इथे 2 बटाटे घेतले ते, आणि हे आपण उकडून घेऊया।
आणि शेंगदाण्यांमध्ये मी थोडंसं मीठ टाकते. तर आपण ह्याला 2 शिट्ट्या काढून घेऊ. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण बघूया. आता आपण ही शेंगदाण्याची आमटी करून घेऊया. पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झालंय, आपण जिरं घालू. त्यामध्ये हिरवी मिरची घालू. इथे मी 2 आमसुलं घेतली आहेत, म्हणजे एकच आहे साधारण, त्याचे तुकडे करून घेतले. आणि जिऱ्याची पूड आहे, ते परतून घेऊ. इथे मी 2 उकडले होते बटाटे, पण मी त्याच्यातलं एकच घालते. आपण शेंगदाणे उकडताना मीठ घातलं होतं, म्हणून इथे आता थोडंसंच घालते. आता आपण हे उकडलेले शेंगदाणे यामध्ये घालूया. इथे आपण हे बटाटे थोडेसे चमच्यानी असे करून घ्यायचे, एकदम लगदा नको आहे. मग तसे आवडत असतील तर तसे ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. इथे मी थोडंसं दाण्याचं कूट आणि कोथिंबीर आणि आलं हे वाटून घेतलंय, हे आपण ह्याच्यात घालूया. थोडी साखर, चाई गूळ पण घातला तरी चालेल. आता ह्याला छान उकळी येऊ देऊ. इथे आपण ही शेंगदाण्याची आमटी काढून घेतलेली आहे. आता आपण मिसळ करायला घेऊ. इथे आपण खिचडी घालूया. हे सगळं प्रमाण तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे, असं काही स्पेसिफिक नाही एवढंच घालायला पाहिजे. खिचडी जास्त आवडत असेल तर खिचडी घाला. त्याच्यावरती आपण हा चिवडा घालूया. हा गोडसर आहे जरा. हा ऑप्शनल आहे, हा तुम्हाला आवडत असेल तर. हा तिखट आहे. लिंबू आहे आणि बरोबर दही. इथे आपली मिसळ तयार झाली आहे उपासाची, आणि साबुदाण्याची खिचडी पण तयार झालेली आहे. तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी करून बघा, तुम्हाला कशा वाटतात आम्हाला कळवा. अजूनही तुम्ही आमचं चॅनल लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. आपण आता परत भेटू दुसऱ्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.